लिवले तुझे पाय. रेल्वेचं बोगदो भेटलो आमका. तर मित्रांनो, मी मॅड इंद्रकर, आमच्या कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत असा. तर पहिला आधी सगळ्यांका सकाळी सकाळीच गुड मॉर्निंग माझ्याकडनं. तर भरपूर दिवसानंतर हिंदळ्यात ना गेले कणकवली, आणि कणकवली गेल्यानंतर निलेश तुमका माहिती असतलो रानभाजीच्या व्हिडिओ देतो. तो बोलता की पुन्हा उद्या आपण गरीब जाय मासे पकडू. तर इकडची पद्धत म्हणजे काय, काठीची घरी. तर काठीच्या घरीन आम्ही आता गरीब चाललो. सकाळी सकाळी 9 वाजले असतले, आणि काठीच्या घरीन गरूसाठी लागतले त्याका गांडूळ. तर आता गांडूळ बघूसाठी चाललंय, तो पण असा पुढे. तर बघूया गांडूळ भेटतात काय, आणि लगेच पळा खाय. मग तोपर्यंत उठलाच नसलास तर उठा आणि चाय बी काय ती पिवा. तर गांडूळ काढताना तुमका काय दाखवू नाही, मी एकटो काढत होतोय. म्हटलं गांडूळ खाण्याचा कधी आणि व्हिडिओ कशी दाखवायची, त्यामुळे मी काय तुमका दाखवू नाही. काढलंय बघूया पिशवीत असं. आता बघूया घरी आणून गेलो घराकडे. तिथे चांगले माका पण एक घेऊन ये. बघूया लागले तर लागले मासे. तिची सगळी खाते भाजी, खायची खाल्ली नाही असं नाही. गुरुडीची भाजी किती वेळा खाऊन झाली. हिंदळ्यात सगळे भाजी भेटतात. फक्त काय ती एक पानाची बनतं ना, ती खाल्लं, ती पप्पाने आणली. आता पप्पा कसे पहिले वय असताना जायचे सड. आता बोटी कामाला लागल्यापासून ते भाजी बिजी काय विषय नाही त्यांचा. कोण येऊ कशी असता सांग मला, मी सांगते नावांना. थोडे होता वाढलेला. उत्सुक. हां तुझी ती काय म्हणतं. कासव भेटला असं आमचा सोनू का. कासव कासव तुप्या नाही घरी नाही, रस्त्यावर भेटला फिरताना. केवढा असताला, जवळजवळ मग वाटता 1-1.5 किलोचा तरी असत. जाग्यावर आलेलो आहोत. तर बघूया मासे भेटतात काय. नादी नाही टाकत ते का वरती नाही. हा पिसा नाही
पिसा पिसा पिसो पीस ना कसं आमचं बघितलं पीस नाही किती आहे दोन मोठी पिशी वेळ लागतं रे एकदम असं लागू ना रवासारखं वाटतं रे लय घाण सवय आहे. मी तो बॉटले घेऊन महिना दुपार तिपार कोण नसायचं एकटोच जायचं. कांदा काढायला लागले खाल्ल्या ना एवढी हालचाल झाली ना काढे नेला ते सरसरावून शेंगटी बहिणा कुस करत होती. आता वर जाऊ पहिलं मग थंय येतात थंय थांबतात सांगते का म्हणजे भेटचे होते जागा माझी फेस व्हिडिओ होती बघ वडता खाल्ल्या ना मजबूत डायरेक्ट तोंडात घेतलेला. पाणी मेले कमी शापच झाला. भैया ए हे सांगायचा म्हणजे सगळं तळ दिसता मला मासू लागलो तुका माहित नाही लाग तुका एकदा लाग हो नंतर पुरुषांची भीती द्यायची सकाळी सकाळी. तर आमका उद्घाटन झालेलं असा शेंगटी भेटली हा भेटत राहा दे मासे म्हणजे आमका मासे भेटा दे. असं मोबाईल ठेवतोय काढून घेतोय. तेवढे होते शेंगटे एवढे हो गे भाई काहीतरी भेटला निल्याक काढू भाई एका बोलतात मित्रांनो काढय भारी मासू लागतं हो. ते कमी काढते जरा थांबा.
ओढत होता म्हणून तो लक्ष होतं माझं. हय विषय असो हा की पाणी असा कमी पण मासे तुमका हय भरपूर भेटतात. आणि निलेशची ती जागा फेवरेट असा तो हयच येता. त्याने काल की परवाच्या दिवशीच काहीतरी आहे ना, कालच तिने आहे ना 4 काडे, आता जे तुम्ही बघितलास त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे होते असं तो म्हणता. त्याने 4 काडे पकडले ह्याच जागेवरती. आणि शेंगटे किती पकडलं? 9 शेंगटे पकडले. आणि खवळे काहीतरी 2 असे एवढे तिने मासे पकडल्यान. मग एवढा सांगल्यानंतर माका पण म्हटला जाऊ खया तुमच्यासाठी, कशा तुला तुमका दाखवू खया व्हायला पण मासे कसे पकडता, खयचे मासे भेटतात. तर आता भरपूर वेळ झालो आमका हय आता नाही भेटाक. ती इल्यापासून इल्या गुजगडण झाला. आता आम्ही जात आहोत दुसऱ्या जागेवर पुढे, ते बघूया भेटतात काय. येवले तुझे पाय. रेल्वेचं भोगदो भेटलो आमका. अरे बापरे, बाप नाही बाप. पाठा का चल. तर मित्रांनो आम्ही दुसऱ्या जागेवर गेलो. दुसऱ्या जागेवर पण भरपूर वेळ झालो, काय भेटक नाही. आणि दुपारी ऊन पण लागाक लागला आणि भरपूर वेळ झालो. सकाळी नाश्ता पण करूक नाही मी, चाय पण पिऊक नाही, म्हणजे चाय आधी पितच नाही मी. आणि डायरेक्ट केल्यामुळे भूक लागाक लागली, वेळ झालो. तर निलेश पण म्हणता की जाऊया म्हणता घरात, आता नको. कारण की आज भेटक पण नाही मासे, ते 2-3च भेटले तेवढेच. पाणी कमी होता आज, पाऊस खायला लागत आहे, पाऊस लागतच नाही सध्या. वाटतं जवळजवळ 10-15 दिवस झाली पाऊस लागत नाही म्हणतात. आणि पाऊस पाणी नसल्यामुळे मासे नाही. आणि हे 2-3च काय भेटले ते त्याचं समाधान माना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही येऊ तेव्हा व्हिडिओ बनवीन, तुम्हाला दाखवीन मी. पण आता तुम्ही याच्यातच समाधान माना. कारण काय माका पण हे व्हिडिओ अपलोड करूचा म्हणजे कसा तरी वाटतं, कारण काय तुमचं काय बघू भेटत नाही. राग म्हणू नको, पण पुढचे व्हिडिओ भेटूनच. आणि अशी आपण ह्याच्यापेक्षा चांगली व्हिडिओ बनवू. सो ही जर व्हिडिओ कोणाकोणाक आवडली त्यांनीच फक्त लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि रोजच्या प्रमाणे आम्ही भेटू तुमका पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय.